नमस्कार, मी शुभांगी स्वागत करते तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीजमध्ये। आज आपण बघणार आहोत काही महत्त्वाच्या टिप्स, ज्यामध्ये नवीन मातीचे भांडे कसे वापरायचे, त्यामध्ये दही कसे बनवावे, दही बनवून झाल्यावर ते भांडे कसे साफ करावे, घट्ट मलाईदार लस्सी कशी बनवावी, त्याचबरोबर काही महत्त्वाच्या टिप्स ज्याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर बघू शकता इथे मी लाल रंगाचं असं सुंदर छोटंसं भांडं दही बनवण्यासाठी आणलेलं आहे। हे भांडं मला 60 रुपयाला मिळालं। त्याचबरोबर मातीची भांडी ही काळी माती वापरून किंवा लाल माती वापरून बनवलेली असतात, त्यामुळे ती काळ्या रंगाची किंवा लाल रंगाची असतात। ही भांडे निवडताना महत्त्वाची टिप म्हणजे हे भांडं चांगलं चेक करायचं, आतून बाहेरून हाताने चेक करून बघायचं की चांगलं गुळगुळीत आहे की नाही। गुळगुळीत असलं, चोपडं असलं की समजायचं की हे भट्टीमध्ये चांगल्या प्रकारे भाजलेलं आहे। त्याचबरोबर बोटाने किंवा बोटाच्या चिमटीने तुम्ही हे भांडं वाजवून बघू शकता। याचा आवाज चांगला टणटण आला की समजायचं की भांडं चांगल्या प्रकारे भाजलेलं आहे आणि या भांड्याला तडा गेलेली नाही आहे आणि हे भांडं खराब नाही आहे। त्याचबरोबर हे भांडं जाडबुडाचं असलं पाहिजे, जेणेकरून हे भांडं मग जास्त दिवस टिकतं, त्याला तडा जात नाही, ते लवकर खराब होत नाही। त्याचबरोबर तुम्ही कुठलंही मातीचं भांडं घेत असाल तर त्यावर मातीचं झाकण असलं पाहिजे असंच भांडं निवडा। तर या भांड्याला छान मातीचं असं झाकण असलं की संपूर्ण दही बनवण्याची जी प्रोसेस आहे ती संपूर्ण मातीच्या भांड्यामध्ये घडते। आपल्याला इतर कुठलं भांडं झाकण ठेवण्यासाठी यूज करावं लागत नाही। तर मग आता मातीचं भांडं घेताना मग ते कुठलंही असो, काळ्या मातीचं किंवा लाल मातीचं, ह्या सर्व टिप्स लक्षात ठेवून मग भांडं निवडा। तर सगळ्यात आधी हे भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यानंतर याला आपल्याला घासून घ्यायचं, कारण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जे काही बाहेरून आणतो ते स्वच्छ करत असतो, सॅनिटाईज करत असतो। तर हे भांडं सगळ्यात आधी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर 1 चमचा मीठ आणि 1 चमचा मसूरची डाळीचं पीठ यामध्ये टाकलेलं आहे। इथे तुम्ही ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ देखील वापरू शकता। तर माझ्याकडे ज्वारी बाजरीचं पीठ नव्हतं म्हणून मी मसूरच्या डाळीचं पीठ वापरलेलं आहे। हे भांडं घासण्यासाठी कुठलंही चिकट नसलेलं पीठ तुम्ही वापरू शकता। तर ज्वारी, बाजरी, मसूर, तांदूळ हे सर्व पीठं जे आहेत जास्त प्रमाणामध्ये चिकट नसतात, त्यामुळे मातीची भांडी घासण्यासाठी आपण या पिठाचा वापर करू शकतो। त्याचबरोबर लिंबाचा रस टाकायचा आहे, कारण मातीचं भांडं हे आपण साबण किंवा लिक्विडने घासू शकत नाही। मातीच्या भांड्यामध्ये जे काही आपण त्यामध्ये टाकतो ते शोषून घेण्याची एक क्षमता असते, त्यामुळे आपल्याला मातीचं भांडं साबणाने घासायचं नाही आहे। तर अशा प्रकारे हे भांडं मी इथे घासून घेणार आहे। एकदम हलक्या हाताने घासायचं आहे आणि हे घासण्यासाठी सॉफ्ट अशी घासणी यूज करायची आहे। तर मी अगदी वायरची ही खूप सॉफ्ट अशी घासणी वापरलेली आहे। तर हे सगळं यूज करण्याऐवजी तुमच्याकडे जर राख आणि नारळाची घासणी असेल तर त्याने हे भांडं स्वच्छ केलं तर चालेल, एवढं सगळं साहित्य टाकण्याची काही गरज नाही। पण आता सगळ्यांकडेच राख आणि नारळाची घासणी उपलब्ध नसते, जशी माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी हे भांडं अशा पद्धतीने साफ करत आहे। त्यानंतर लिंबू आपण सगळ्या भांड्यावर घासून घेत आहोत। तर मातीचे भांडे शक्यतो राख आणि नारळाच्या घासणीने घासले जातात आणि खूप छान निघतात, पण आता ते नसल्या कारणाने मी या सर्व साहित्याचा वापर केलेला आहे। त्यानंतर आता हे भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। तर बघू शकता इथे भांडं स्वच्छ धुवून घेतलंय। आता काय करायचं ते बघूया। आता हे भांडं पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे 1 ते 2 दिवसासाठी, कारण मातीचं भांडं हे छान माती भिजवून त्याला आकार देऊन बनवलेलं असतं, त्यानंतर ते भट्टीमध्ये तापवलेलं असतं। त्यानंतर आपण जेव्हा ते घरी आणतो तर परत त्याला अशा प्रकारे पाण्यात जर आपण भिजवलं तर हे भांडं जास्त काळ टिकतं, त्यामुळे ही प्रोसेस करायची आहे। तर कंप्लीट 2 दिवस हे भांडं मी या पाण्यात भिजू दिलेलं आहे। तर आता हे भांडं या पाण्यातून काढून त्यानंतर उन्हात याला सुकवून घ्यायचं आहे। जर घरामध्ये ऊन येत नसेल तर घरातच याला 1-2 दिवस सुकू द्या।
तर पाण्यात भिजू घातल्याने आणि त्यानंतर उन्हात वाळवल्याने हे भांडं छान पक्क होतं. त्यामुळे ही प्रोसेस करायची आहे. आता बघूया या मातीच्या भांड्यामध्ये दही कसं जमवायचं. तर मातीच्या भांड्यामधलं दही खूप घट्ट लागतं आणि चवीला खूप भारी असतं. मातीमधले सर्व पोषण तत्व त्या दह्यामध्ये उतरतात आणि ते दही चवीला खूपच भारी लागतं. तर बघूया हे दही कसं बनवायचं. तर इथे मी अर्धा लिटर एवढं म्हशीचं फुल क्रीम दूध पातेल्यामध्ये तापवायला ठेवलेलं आहे. तर दूध पातेल्यामध्ये तापवत असताना गॅसची फ्लेम पातेल्याचं तळ जेवढं असतं त्या आकारानुसार ठेवायची आहे, जोपर्यंत दुधाला उकळी येत नाही तोपर्यंत. एकदा दुधाला उकळी आली की मग गॅसची फ्लेम कमी करायची अगदी मंद आचेवर आणि हे दूध परत 2-3 मिनटं मंद आचेवर उकळू द्यायचं आहे. त्यानंतर आता हे दूध छान उकळले, मी गॅस बंद केला. आता हे दूध चांगलं कोमट होऊ द्यायचं आहे. कोमट असं की यामध्ये आपण बोट टाकल्यावर आपलं बोट या दुधात ठेवल्यावर आपल्या बोटाला चटका लागला नाही पाहिजे. तर बघू शकता दूध चांगल्या प्रकारे आपलं कोमट झालेलं आहे आणि मस्त अशी साय याच्यावर आलेली आहे. ही साय आपल्याला काढायची नाही आहे, कारण आपल्याला मलईदार असं दही तयार करायचं आहे. तर आता यामध्ये 1.5 चमचा एवढं मी दह्याचं विरजण घातलेलं आहे. महत्त्वाची टीप, दही बनवताना नेहमी डेअरीच्या दह्याचं विरजण घालावं किंवा घरात तयार केलेल्या दह्याचं विरजण घालावं, यामुळे दही छान लागतं. तर आता हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे हे जे दही आपल्याला लावायचं आहे ते चांगल्या प्रकारे लागलं पाहिजे. यासाठी रवीने किंवा विस्करच्या साहाय्याने हे छान आपल्याला घोटून घ्यायचं आहे. याचं कारण असं की आपलं दूध जे असतं ते जास्त असतं आणि त्यामध्ये विरजणासाठी आपण 1 ते 1.5 चमचा एवढं दही टाकतो. तर हे दही या दुधामध्ये छान प्रकारे मिक्स झालं पाहिजे. यासाठी रवीने किंवा विस्करच्या साहाय्याने हे दूध चांगलं घोटून घ्यायचं. त्यामुळे दही जे आहे लवकर लागतं, चांगल्या प्रकारे जमतं. तर इथे मी छान असं घोटून घेतलेलं आहे आणि मस्त त्याला फेस आलाय. दूध आणि दही छान एकजीव झालेला आहे. आता हे मातीचं भांडं घ्यायचं. हे 2 दिवस मी पाण्यात भिजवलं, त्यानंतर 1 दिवस कडक उन्हात सुकवलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपल्याला दही लावायचं आहे. त्यासाठी मी हे मिश्रण यामध्ये टाकलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे भांडं एकाच ठिकाणी ठेवायचं आहे. याला परत परत हलवायचं नाही आहे. एकतर गॅस वट्यावर ठेवून द्या किंवा मायक्रोवेव्हमध्ये ठेवून द्या. अशा ठिकाणी ठेवा जिथे आपला हात लागणार नाही. 5 ते 6 तासाच्या आत आपलं दही यामध्ये छान तयार होतं, कारण आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे. तर इथे मी मायक्रोवेव्हमध्ये रात्रीचं हे भांडं ठेवून दिलं होतं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी कंप्लीट 8 तास झालेले आहेत आणि बघू शकता दही किती सुंदर लागलेलं आहे. हे भांडं हलवलं तरी दही आपलं इकडचं तिकडे होत नाही आहे. याचा अर्थ दही मस्त घट्ट लागलेलं आहे. तर चमच्याने तुम्हाला दाखवते, बघू शकता मस्त वड्या पडतील असं दही तयार झालेलं आहे. तर मागच्या वेळी अशी सगळी प्रोसेस करून मी दही पातेल्यामध्ये बनवलं होतं स्टीलच्या. तर ते दही 1 ते 1.5 इंचाचा थर त्याचा चांगला घट्ट बनला होता, पण खालच्या बाजूने पाणी होतं. तर यामध्ये अजिबात तसं झालेलं नाही आहे. बघू शकता मी खालपर्यंत तुम्हाला दाखवत आहे. दही हे खालपर्यंत छान असं घट्ट तयार झालेलं आहे, कुठेच पाणी नाही आहे. याचं कारण असं की मातीचं भांडं आपल्यामध्ये पाणी शोषून घेतं, त्यामुळे दह्यामध्ये पाणी होत नाही आणि घट्ट दही तयार होतं. प्रत्येक मातीचं भांडं हे वेगवेगळं असतं आणि मातीमध्ये किती कॅपॅसिटी आहे पाणी शोषून घेण्याची हे त्या भांड्यावर अवलंबून असतं. त्यामुळे प्रत्येकच भांडं पाणी शोषून घेईल असं नाही आहे. पण माझं भांडं चांगलं निघालेलं आहे, त्याने पूर्ण पाणी शोषलं आहे आणि दही मस्त घट्ट झालं आहे. आता बघू शकता मी इथे तुम्हाला पुढची टीप दाखवणार आहे की एखाद्या रेसिपीसाठी किंवा रायता बनवण्यासाठी, कोशिंबीर बनवण्यासाठी, लस्सी बनवण्यासाठी तुम्हाला जर मस्त असं स्मूथ आणि गाठी नसलेलं दही पाहिजे असेल तर एखाद्या गाळणीमध्ये दाखवल्याप्रमाणे दही टाकायचं आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला हलवायचं. म्हणजे खालच्या भांड्यामध्ये मस्त असं गाठी नसलेलं स्मूथ असं दही तुम्हाला मिळतं. तर खूप सोपी प्रोसेस आहे. तर एखाद्या रेसिपीसाठी तुम्हाला झटपट
अशा प्रकारचं दही लागत असेल तर तुम्ही ही टीप यूज करू शकता। तर यामध्ये दही वाया जात नाही आणि झटपट ही प्रोसेस आपल्याला करता येते। तर बघू शकता किती स्मूथ असं दही इथे आपल्याला मिळालेलं आहे आणि जास्त वाया देखील गेलेलं नाही आहे। तर आता हे जे दही होतं ते मी 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवलं आहे। आता मस्त थंडगार झालं आहे। आता यापासून लस्सी कशी बनवायची ते बघूया। लस्सी करताना सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे लस्सीमध्ये डायरेक्ट साखर कधी टाकायची नाही, नेहमी पावडर फॉर्ममध्ये साखर टाकायची। साखर जर टाकली तर साखरेला पाणी सुटतं आणि लस्सीमध्ये पाणी होतं, लस्सी पातळ होते। त्यामुळे नेहमी पिठी साखर टाकावी। त्याचबरोबर साखर दळताना त्यामध्ये 2-3 इलायची दळून घ्याव्या, म्हणजे लस्सीमध्ये छान इलायचीचा फ्लेवर उतरतो। जर इलायची आवडत असेल तर दळा, नाहीतर नुसतं साखर दळली तरी चालेल। त्याचबरोबर इलायची अख्खी दळून घ्यायची, हवं तर नंतर ही पिठी साखर तुम्ही चाळून घेऊ शकता। मी तशीच वापरलेली आहे। 2 चमचे एवढी पिठी साखर मी या दह्यामध्ये टाकलेली आहे। एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचे। त्यानंतर लस्सी म्हटली म्हणजे रवी आली आणि रवीने घोटलेली लस्सी चवीला खूप भारी लागते आणि छान असा फील येतो। त्यामुळे मी आता इथे रवीने घोटून घेत आहे। तर बघू शकता ही रवी मी डीमार्टमधून आणलेली आहे। अगदी 79 रुपयाला मला मिळाली आणि नुसतं तिला खालीवर करावं लागतं आणि छान असं बॅटर तयार होतं। तर इथे आपलं दही छान मी घोटून घेत आहे। तर हे दही मी आधीच मोठ्या गाळणीतून गाळून घेतले, त्यामुळे अजिबात त्यामध्ये गाठी वगैरे नव्हत्या। तरी देखील आपण त्यामध्ये पिठी साखर टाकली आणि लस्सीचा फील यावा यासाठी आपण रवीने 1 मिनिटासाठी घोटून घेतले। त्यानंतर इथे छान अशी घट्ट मलईदार लस्सी तयार झालेली आहे। आता ही एखाद्या ग्लासामध्ये सर्व करायची। तर बघू शकता इथे छान असा माझ्याकडे सिरॅमिकचा मटका आहे, त्यामध्ये मी सर्व केलेली आहे। दिसायला बघू शकता किती सुंदर झालेली आहे आणि ही लस्सी आपण स्वतः दही बनवून मग तयार केलेली आहे आणि खूप अप्रतिम झालेली आहे। तुम्ही यावर गार्निशिंगसाठी थोडेसे केसरचे धागे किंवा इलायची पावडर देखील टाकू शकता तुमच्या आवडीनुसार। आता बघूया सगळ्यात महत्त्वाची टीप। या भांड्यामध्ये आपण दही जमवलं। दही जमवल्यावर 1 ते 2 दिवसासाठीच या भांड्यामध्ये दही ठेवायचं, जास्त दिवस ठेवायचं नाही, कारण नंतर या भांड्याला बुरशी येऊ शकते। तर दही जमवत असताना हे मातीचं भांडं आपल्यामध्ये दह्यातील आंबट पाणी शोषून घेतं, त्यामुळे दही छान घट्ट बनतं, पण या मातीच्या भांड्यामध्ये ते पाणी जाऊन बसतं। त्यामुळे दही बनल्यावर लगेच हे भांडं स्वच्छ करणं खूप गरजेचं ठरतं। तर दही या भांड्यामध्ये 1 ते 2 दिवस ठेवावं, नाहीतर मग दही बनल्यावर लगेच काढून हे भांडं स्वच्छ करावं। तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी ज्याप्रमाणे भांडं स्वच्छ केलं आहे त्याचप्रमाणे हे भांडं स्वच्छ करायचं आहे। यातील दही सर्व काढून घ्यायचं। त्यानंतर एखाद्या सॉफ्ट घासणीने पाण्याने हे भांडं घासून घ्यायचं। त्यानंतर मी ज्याप्रमाणे दाखवले त्याप्रमाणे हे भांडं घासून घ्यायचं। हवं तर तुमच्याकडे राख आणि नारळाची घासणी असेल त्याने तुम्ही हे भांडं स्वच्छ करू शकता। भांडं स्वच्छ केल्यानंतर या भांड्यामध्ये गरम पाणी टाकून ठेवायचं आहे। 2 ते 3 तासासाठी या भांड्यामध्ये गरम पाणी टाकून हे भांडं ठेवून द्यायचे। त्यानंतर या भांड्यातील गरम पाणी काढून टाकायचं, हे भांडं परत स्वच्छ धुवायचं आणि उन्हामध्ये कडक वाळू द्यायचं। ऊन जर घरामध्ये येत नसेल तर घरातच सुकवून घ्या। त्यानंतर या भांड्याला अजिबात वास येत नाही आणि हे भांडं परत दही बनवण्यासाठी आपण वापरात घेऊ शकतो। तर अशा प्रकारे जर तुम्ही हे भांडं स्वच्छ ठेवलं तर हे भांडं तुमचं जास्त काळ टिकेल आणि यामध्ये बनवलेलं दही एकदम छान होईल। तर मातीच्या भांड्यामध्ये दही बनवायचं असेल तर या सगळ्या टिप्स तुम्हाला फॉलो कराव्या लागतील। तर मला माहिती असलेल्या टिप्स मी तुम्हाला सांगितल्या। ज्या टिप्स मला माझ्या आई आजीकडनं शिकायला मिळाल्या त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत। जर या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील, उपयोगाच्या वाटल्या असतील तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा। त्याचबरोबर कमेंट करून सांगा। तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून विचारा, मी त्याचं नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल। त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।